हे बघा, पेशंटची कंडिशन खूप सिरियस आहे. नाही, मी तुम्हाला अजून अंधारात ठेवणार नाही. आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट आणि ती ताबडतोब करायची आपल्याला, त्यांचा ब्लड ग्रुप रेअर आहे. नाही, आपल्या हॉस्पिटलच्या बँकमध्ये तो अवेलेबल नाही आहे. आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतोय. तुम्ही पण ताबडतोब तुमचे जे काय कॉन्टॅक्ट्स असतील त्यांच्याकडून हा अरेंज होतोय का ब्लड ग्रुप बघा. मग आपण लगेच ऑपरेशनची तयारी करू. नाही, तुम्हाला तुमच्या रिस्कवर पेशंटला जर इथून घेऊन जायचं असेल तर तुम्हाला कन्सेंट लेटरवर सही करावी लागेल. त्याची जबाबदारी आम्ही घेणार नाही. आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही आमच्याकडून 100% प्रयत्न करू. उद्या सकाळी आपण त्यांचं ऑपरेशन करतोय, पण आपल्याला काही गोष्टींची तयारी आज करावी लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा जो रेअर ब्लड ग्रुप आहे तो अरेंज करा. ओके? काही अजून लागलं तर मी तुम्हाला बोलवते. या तुम्ही.